महाराष्ट्रात दरदिवशी सरासरी 10,000 रुग्ण वाढतायत. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर कडक निर्बंध लागू झालेत. त्यामुळे महाराष्ट्र लॉकडाऊनच्या उंबरठ्यावर आहे की काय असा प्रश्न प्रत्येकाला पडला आहे. मुंबईत कडक उपाययोजना होणार. मुंबईत झोपडपट्ट्यांपेक्षा इमारतींमध्येच कोरोनाचा संसर्ग वाढल्याचं समोर आलंय. मुंबईतील एकूण रुग्णांपैकी 90% रुग्ण इमारतींमधले रहिवासी असून 10% रुग्ण झोपडपट्टीत राहणार आहेत. त्यामुळे मुंबईतील इमारतीत घरकाम करणाऱ्या महिलांची कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. त्याचसोबत मुंबईतील वृत्तपत्र आणि दूध विक्रेत्यांची कोरोना चाचणी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. ठाण्यातही कडक निर्बंध. ठाण्यात शाळा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. त्याचसोबत वसतिगृह आणि आश्रम शाळा बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ठाणे ग्रामीण, भिवंडी ग्रामीण, मुरबाड आणि शहापूरसाठी ही नवी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवलीत नवे नियम. कल्याण डोंबिवलीत दुकानं 7 ते 7 या वेळेतच सुरू राहणार असून भाजी मंडई 50% क्षमतेनुसार सुरू राहील. त्यासोबत लग्न आणि हळदी समारंभ 7 ते 9 या वेळेत आखून दिलेल्या मर्यादेनुसार करण्याचे आदेश देण्यात आलेत. कल्याण डोंबिवलीत बार मात्र रात्री 9 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. नाशकात वीकेंड कुलूप बंद. नाशिकमध्ये दर शनिवारी आणि रविवारी पूर्णपणे लॉकडाऊन लागू करण्यात आलाय. त्यामुळे नाशिकमध्ये शनिवारी आणि रविवारी अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बाजारपेठा बंद राहणार आहेत. त्यासोबत नाशिक, नांदगाव, मालेगाव, निफाड या तालुक्यातील सर्व शाळा अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्यात आल्या आहेत. 15 मार्च नंतर नाशिकमध्ये लग्न समारंभांना परवानगी नाकारण्यात आली आहे. जालन्यातही नवी नियमावली. जालन्यात लग्न समारंभात फक्त 20 वऱ्हाडींना उपस्थित राहता येणार आहे. तसंच नगर परिषद हद्दीत हॉटेल, खानावळ, बार पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. त्यासोबत जालन्यातील सर्व दुकानदारांना दर 15 दिवसाला कोरोना तपासणी बंधनकारक करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे जिल्ह्यातील व्यायामशाळा, जिम पूर्णपणे बंद असणार आहेत. नंदुरबारमध्ये रात्रीची संचारबंदी. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शहरी भागात 7 पासून 6 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश देण्यात आले. जिल्ह्यातील दुकानं, पेट्रोल पंप कर्मचारी आणि फेरीवाल्यांना दर 15 दिवसांनी कोरोना चाचणी बंधनकारक करण्यात आली आहे. त्यासोबत जिम, व्यायामशाळा, सिनेमागृह, नाट्यगृह, स्विमिंग पूल पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही.